मुलांनो, मी तुम्हाला एका निळ्या कोल्ह्याची कशी फजिती झाली ही गोष्ट सांगणार आहे. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. शक्कल काढून नक्कल करता खोड मोडली जन्माची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. असा एकदा कोल्हा शिरुनी ऊस फळातील खाई. ऊस लागले हलू म्हणून या मालक धावत येई. पाठीवरती बसता रट्टा, हर देवा पाठीवरती बसता रट्टा, करी आठवण देवाची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. कोल्हा शेतातून जीव खाऊन पळू लागला. पळता पळता तो पडला एका रंगाराच्या हौदात. तिथल्या निळ्या रंगानं निळा झालेला कोल्हा घाबरला. मनात म्हणला, अरे बाप रे, या अवतारामुळे रानातले प्राणी माझा जीव घेतील जीव. पण तेवढ्यात सुचली त्याला एक शक्कल. कोल्होबा मग ऐटीत जाऊन सांगे त्या रानात, निळ्या नभातून आलो मी हा देवाजीचा दूत. आजपासून आम्हीच राजे, सत्ता आमची रानाची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. या राजाला बघण्यासाठी जमले सगळे प्राणी. स्वागत करण्या मैना कोकिळ गाती सुंदर गाणी. कोल्ह्याचाही तांडा धावे बघण्याला हा राजा. आनंदाने वाजविती ते कुई कुईचा बाजा. सूर ऐकता राजाही मग करी साथ त्या कोल्ह्यांची. ऐकून कोल्हे कुई जाणती हा तर आहे कोल्हा. सर्व पशु मग या फसव्यावर करती एकच हल्ला. सोंग आणता अशी मुलांनो फसगत होते ढोंग्याची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. कोल्होबाची फजिती झाली गोष्ट असे ही गमतीची. नवनवीन गोष्टी आणि गाणी घेऊन आम्ही लवकरच परत येत आहोत तुमच्या भेटीला.